उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. एकनाथ शिंदे जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, उद्या कुडाळमध्ये डेरे दाखल होत आहेत आणि यानंतर कुडाळनंतर सावंतवाडीमध्ये भरगतचा कार्यक्रम आहे. तब्बल 52 कोटींच्या एकूण कामांचं भूमिपूजन होतं. आपल्यासोबत याच शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते. संजयजी, काय सांगाल, मुख्यमंत्री उद्या येतात कुडाळमध्ये, कसं असेल स्वागत, दौरा कसा आहे त्यांचा? मुख्यमंत्री याच्या आधी पण 2 वेळा आलेले होते. धावता दौरा होता त्यांचा. यावेळी त्यांचा नियोजनबद्ध दौरा आहे. त्यांचा आम्ही जंगी स्वागत करू, भव्य दिव्य स्वागत करू आणि शासनाचा गतिमान कारभार कसा असेल हे पण याच्यातून दाखवून देऊ. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्यांचे 73,000च्या वरती लाभार्थी आहेत. त्यातले आपल्याला साधारण 25,000च्या वरती लाभार्थी येतील, आपले कार्यकर्ते येतील आणि भव्य दिव्य असं आपण मंडपही केलेला आहे आणि लोकांची सगळी व्यवस्था केलेली आहे. आणण्याची लाभार्थ्यांची व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे आणि त्या संदर्भात आपले उदयजी सामंत असतील, दीपकभाई केसरकर असतील, रवींद्रजी फाटक असतील, पालकमंत्री रवींद्र चव्हाण असतील, यांचं पण ह्या कार्यक्रमात पूर्णपणे सहकार्य आहे आणि लक्ष आहे. तब्बल 75,000 लाभार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. काय नेमका फायदा असेल आणि कसा याचा फायदा लोक उठू शकतात? ज्या योजना आजपर्यंत लोकांना माहीत नव्हत्या त्या लोकांना शिंदे फडणवीस सरकार आल्यानंतर लोकांपर्यंत त्या कशा पोचतील आणि त्या लोकांपर्यंत कशा जागृत होतील हे आपण ह्या सरकारने दाखवून दिलेलं आहे. त्याचं जे प्रत्यय आहे, ज्या ज्या आता व्हॅन असतील, ॲम्ब्युलन्स असेल, पोलिसांसाठी गाड्या असतील आणि जे जे दाखले असतील ते तत्पर लगेच कसे मिळतील याच्यासाठी आपलं सरकार काम करणार. तुमच्याकडे येतोय पण मालवणचे तुमचे प्रमुख आहेत वैभव नाईक, एकेकाळचे तुमचे कट्टर समर्थक, त्यांनी असा आरोप केलाय की नारायण राणेंनी हा दौरा संपूर्ण हायजॅक करत कुडाळमध्ये आणला आणि दीपक केसरकरांकडून हायजॅक करून घेतलाय, असा आरोप होतोय. नेमकं काय तथ्य आहे? ते असं म्हणजे त्यांना ते पहिलं सवय आहे बोलायची, म्हणजे खोटं बोलायचं, रेटून बोलायची अशी सवय आहे ना पहिल्याचं. आणि आम्ही जरा जवळ जास्त होतो त्यामुळे जास्त. आणि आता कसं त्या साईडला गेले म्हणजे त्या लोकांचा जरा सहभाग जास्त आला त्यांच्यावरती खोटं बोलायचं, ठीक आहे. पण ह्या टायमाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी जे सर्वसामान्य माणसांना लाभ दिलाय, लाभार्थ्यांना लाभ दिलाय, ही गोष्ट सामान्य नाहीये. कारण अनेक वर्ष राजकारण सगळ्यांनी केलंय, पण सर्वसामान्य माणसाचा कधी विचार झाला नाहीये. अनेक योजनाला मान दिला, सन्मान दिलाय, परत त्यांनी मान्यता दिली चांगल्या पद्धतीने आणि सर्वसामान्य माणसापर्यंत योजना कशी पोहोचावी हे तर ह्यात साधारण एक छोटस एक पिक्चर आहे, आपली एक ट्रेलर आहे. पिक्चर आम्ही पूर्ण बाकी आहे. आता ह्याच्या पुढे सुद्धा मोठमोठे कार्यक्रम आमचे सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माझे सन्माननीय उद्योगमंत्री साहेब, आपले उदय सामंत साहेब, सन्माननीय दीपक केसरकर साहेब, फडणवीस साहेब आणि आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, फाटक साहेब, हे सर्वांनी मिळून ज्या पद्धतीने कोकणाचा विकास करायचा ठरवलाय त्या पद्धतीने विकास मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि सर्वसामान्य माणसांना 2 हाताचं काम कसं मिळेल हे याच्या जास्त साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी लक्ष घातलेलं आहे. खरोखर मनापासून मी आभार व्यक्त करतो. खरोखर जिल्ह्याच्या वतीने आम्ही साहेबांचं करून सन्मान करून आम्ही सगळ्या त्यांचं अभिनंदन करतो. खरोखर असं कधी होणे नाही असं त्यांनी केलेलं आहे. आम्ही तुम्हाला आज सांगतो, कारण मुख्यमंत्री कसा असावा तर एकनाथ शिंदे साहेबांसारखाच असावा. ज्या प्रश्नाला उत्तर देताना दीपक केसरकरांनी आज म्हटलंय भविष्यात कदाचित वैभव नाईक हे पण एकनाथ शिंदेसोबत येतील, ही भविष्यवाणी केली. काय वाटतं आपल्याला? भविष्यातलं शिंदे साहेबांचे जे काम बघितल्यानंतर वैभव नाईक तर सोडाच असे बरेच जण आहेत जे उरले सुरले ते पण लाईन लावून उभे आहेत. फक्त काय होतंय की थोडंसं मागे पुढे चाललंय त्यांचं. पण भविष्य असं आहे, भविष्य काळात तुम्हाला शिंदे सरकार सगळे शिंदेच दिसणार. भविष्यातलं वातावरण तसंच होणार, कारण त्यांचं काम करायची पद्धत आणि प्रत्येक कार्यकर्त्याला बरं कोणी असून दे, कधी रात्री आपण फोन केला तरी त्यांचे संपर्क करण्याची पद्धत त्यांची आहे ती चांगली आहे. कोण गेलं तर नाही, ते रात्री 3-3, 4-4 वाजेपर्यंत असतात, लोकांना भेटत असतात, कोणी जाऊन आपलं म्हणणं त्यांना रडगाणं सांगू शकतं. सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री कसा असावा हे एकनाथ शिंदेने दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे बरेच जण त्यांच्या संपर्कात आहेत. संजयजी, आरोप होतोय की या संपूर्ण तुमच्या अभियानावर शासनाच्या
पैशाचा, करोडो पैशांचा उधळपट्टी शिंदे सरकार करतंय असा आरोप होतोय. नेमकं काय तथ्य आहे त्याच्यात? नाही, काय कसं असतं की आपण केलं तर ते चांगलं आणि दुसऱ्याने केलं तर ते वाईट, अशी जी म्हणण्याची पद्धत आपल्या कोकणात आहे ती आहे. आता एवढा कार्यक्रम चांगला दिल्यानंतर त्यांना काहीतरी आरोप करण्याची संधी पाहिजे, ते म्हणजे करतायत. याच्या आधी जे कोण असतील त्यांना हे सुचलं पण नाही. एवढा मोठा कार्यक्रम 73,000 जे लोक लाभार्थी आहेत त्यांना योजनाचा लाभ मिळणार आहे, ही पण छोटी गोष्ट नाही आहे ना. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी पण ही मोठी गोष्ट आहे. आपले मुख्यमंत्री स्वतः येऊन लोकांना त्याचा लाभ देतात, त्याच्या लोकांच्या लाभार्थ्यांना माहिती देत आहेत. 27 कोटी जे हॉस्पिटल आहे दोडामार्ग याचं ऑनलाईन उद्घाटन असेल, 15 कोटीचं मार्केट सावंतवाडी याचं उद्घाटन असेल आणि कॉम्प्लेक्स 4 कॉम्प्लेक्स दोडामार्गचा 5 कोटी आणि सावंतवाडी असं 52 कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन होतंय. कसं बघताय याकडे की या मतदारसंघाचा चेहरा मोहरा या निमित्तानं बदलू शकतो का? त्या सगळ्यात सिंधुदुर्ग जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलण्याचं एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस हे काम करतायत. हे 52,000 कोटी किंवा 52,000 कोटी हे पुढेच्या येणाऱ्या काळात प्रत्येक ठिकाणी आपल्याला मोठे मोठे आकडे दिसतील. कारण का काम करण्याची आमच्या मुख्यमंत्री साहेबांची पद्धतच आहे ती वेगळीच आहे. यानंतर दीपक केसरकरांनी आज म्हटलेलं होतं की मंत्रिमंडळाचा विस्तार हा हिवाळी अधिवेशनापूर्वी होऊ शकतो आणि त्यांनी असंही म्हटलं होतं की नितेश राणे जे आहेत हे नितेश राणेंना पण लॉटरी लागू शकते. काय नेमकं दीपक केसरकरांचं हे विधान आहे, या विधानाकडे कसं बघता? एक भाजपचे आमदार नितेश राणे आहेत, कणकवली मधून ते रन करतायत आणि सूचक विधान दीपक केसरकरांनी केलेलं आहे की या उद्याच्या कार्यक्रमानंतर मंत्रिमंडळ विस्तारात कदाचित नितेश राणेंचा वर्णी लागू शकते आणि भविष्यातील ते पालकमंत्री पण होऊ शकतील महाराष्ट्रातल्या एका जिल्ह्यातल्या. कसं बघता याकडे? कसं आहे, नितेश राणे यांचं तुम्ही काम बघितल्यानंतर की आमच्या युतीमध्ये त्यांचा मंत्रिपद नाव असणं किंवा त्यांना मिळणं हे चुकीचं असं काय वाटत नाही. कारण युतीचं सरकार आहे, कोणाला संधी देणं न देणं हे वरिष्ठांचं काम आहे. आणि जर समजा नितेश राणेंना पालकमंत्री करत असतील किंवा त्यांना वरती मंत्रिपदात घेत असतील तर आम्हाला वाईट वाटण्याचं कारणच नाही. का आमचे मित्रपक्ष आहोत, त्यांच्यावर आमची युती आहे, ते आमचे युतीतले आमदार आहेत, आमचे तालुक्याचे ते आमदार आहेत. मुख्यमंत्र्यांचा दौरा हा जरी शासकीय दौरा असला तरी भाजप शिवसेना सरकार विरोधकांमध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल आणि उद्धव ठाकरे गट याला कुठेतरी सेन लावण्याच्या दृष्टीने काही पक्षप्रवेशांचं आयोजन केलं आहे का? पक्षप्रवेश हे कायम होतच असणार. हा शासकीय कार्य म्हणजे असल्यामुळे इथे प्रवेशचा कार्यक्रम आपण घेणार नाही, पण नजीकच्या काळात आपण तुम्हाला समजेल की किती प्रवेश होतात आणि राहिलेले किती जण तिकडे राहतात आणि आमच्याकडे किती राहतात हे नजीकच्या काळात तुम्हाला समजेल. जेव्हा ते कुडाळमध्ये येतील, खरं तर देवगड हापूस आता नाहीये, परंतु असं वेगळ्या पद्धतीने काय मुख्यमंत्र्यांचं स्वागत करण्यासाठी जय्यत तयारी आखली आहे का? 100% ती उद्या तुम्हाला समजेल. तुमच्याकडे येतोय बबीनजी, अजून काही पक्षप्रवेश काही बातम्या आमच्याकडे येत आहेत की कुडाळ मालवण मधून तुम्ही धक्का तंत्र देऊ शकता, म्हणजे भाजपमध्ये प्रवेश असेल किंवा शिवसेनेमध्ये असेल, काय नेमकं आहे, काय चित्र असेल? आम्हाला जे शिवसेनेच्या पदाधिकारी आणि शिवसेनेच्या नेत्यांनी जे आपल्याकडे जबाबदारी दिलेली आहे, म्हणजे दीपक केसरकर साहेब असतील, उदय सामंत साहेब असतील, मुख्यमंत्री आमचे एकनाथ शिंदे साहेब असतील, सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या म्हणजे वरिष्ठ नेत्यांनी आपल्याला जबाबदारी दिलेली आहे. कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये आम्ही जास्तीत जास्त मतदारसंघामध्ये पदाधिकारी वाढवून आणि संघटना मजबूत करून आम्ही त्यांना एक महिन्याच्या आतमध्ये देणार आहोत. काय असेल कणकवलीमधून, विशेषतः कणकवली तुमचा बाले जिल्हा जिल्हा प्रमुख कोणत्याचे आहेत, कणकवलीमधून किती लोक येतील? कणकवलीत त्यांचे लाभार्थी सोडून आमचं टार्गेट आहे 2 ते 2,500 कणकवली तालुक्यात मी आणणार आहोत. सावंतवाडीमध्ये कसं स्वागत होणार आहे एकनाथ शिंदेचं? अशी चर्चा आहे की त्यांचा सत्कार झाल्यानंतर दीपक केसरकर यांच्या निवासस्थानी मुख्यमंत्री जाण्याची शक्यता आहे. या ठिकाणी ते पहिल्यांदा जातील किंवा संपूर्ण कार्यक्रम संपल्यानंतर जातील, चहा पाण्यासाठी जातील, कसं असेल हा माहोल सांगा? हा त्यावेळेच्या वेळेवर सगळा दौरा अवलंबून असेल. त्यावेळी वेळ किती असेल, साहेब किती वाजता येतात, तिथून किती वाजता सावंतवाडीत पोहोचतात, त्याच्यावरचा वेळ असेल तर दीपकभाई केसरकर हे आमचे नेते आहेत आणि साहेबांचे एकदम जवळचे आहेत, त्याच्यामुळे ते घरी जाऊ शकतात. त्याच्यामुळे जाणं न जाणं हा त्यावेळी वेळेवर अवलंबून असलेला विषय आहे. एक शेवटचा प्रश्न, माहोल जो आहे, माहोल तयार झालेला आहे, कार्यकर्त्यामध्ये काय माहोल आहे? तुमच्या महिला कार्यकर्ते असतील,
जे कट्टर तुमचे शिवसैनिक असतील यांच्यामध्ये नेमकं काय वातावरण आहे? कसं असतं की ज्यावेळी आपल्या घरात पाहुणा येतो आणि आपला नेता येतो, दोन्ही क्षण असे असतात की ज्यावेळी आपला नेता येतो त्यावेळी प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असतं की आपला नेता आपल्याकडे आलेला आहे, त्याचं आपण चांगल्या प्रकारे स्वागत करावं. त्या प्रमाणेच प्रत्येकाच्या ह्याच्यात उत्साह निर्माण झालेला आहे. धन्यवाद. हे होते सगळे शिवसेनेच्या वतीने सगळे पदाधिकारी. संजय आंग्रे आहेत, शिंदे आहेत, कणकवलीचे कार्यकर्ते आहेत. त्याचं म्हणणं आहे की दिवाळी उद्या साजरी होते. शिवसेना आणि भाजपचे कार्यकर्ते एकनाथ शिंदेचं स्वागत करणार आहे. हा जो पॅन्डॉल आहे, हा पॅन्डॉल उभा करण्यात आला आहे. तब्बल 75,000 पेक्षा जास्त कार्यकर्ते हे कार्य या ठिकाणी म्हणजे लाभार्थी ते दिसणार आहेत. स्टॉल जे आहे, स्टॉल उभे करण्यात आले. स्वतः सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कलेक्टर के मंजुलक्ष्मी धातीनिशी हजर आहेत. पदाधिकाऱ्यावर अधिकाऱ्यांची मोठी गर्दी जी आहे, गर्दी पाहायला मिळते. निश्चित एकनाथ शिंदेच्या संपूर्ण दौऱ्याविषयी कुतूहल आहे, परंतु शिवसेना भाजप असेल मोठे कंबर कसलेली पाहायला मिळते. पालकमंत्री रवींद्र चव्हाण असतील, हे स्वतः जातीनिशी आहेत. याशिवाय माजी खासदार निलेश राणे, ते भाजपच्या निलेश राणे हे पण जातीनिशी उतरलेले आहेत. संपूर्ण जो दौरा असेल एकनाथ शिंदेचा, या दौऱ्याची माहिती येते. एकनाथ शिंदे पहिल्यांदा विमानाने चिपी येथे दाखल होतील. चिपी येथून दाखल झाल्यानंतर ते थेट दीपक केसरकर यांच्या निवासस्थानी सावंतवाडीला जातील. या ठिकाणी फ्रेश झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांचा भूमिपूजन होईल. सावंतवाडीतील जी तब्बल 52 कोटींची भूमिपूजन आहेत ही होणार आहेत. यानंतर त्यांचा नागरिक सत्कार जे आहेत, हा नागरिक सत्कार सावंतवाडीमध्ये होणार आहे. यानंतर याच ठिकाणी एकनाथ शिंदे 12 वाजता येतील आणि हा जो शासकीय कार्यक्रम आहे हा 1 तासाचा आहे. दुपारी 12 ते 1 या वेळेमध्ये हा कार्यक्रम झाल्यानंतर एकनाथ शिंदे जे आहेत, एकनाथ शिंदे पुन्हा चिपी विमानतळानंतर मुंबईच्या दिशेने रवाना होतील. मात्र शासन आपल्या दारी हा जो कार्यक्रम आहे हा होत असताना शिवसेना आणि भाजपच्या कार्यकर्त्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि विशेषतः दोन्ही ठिकाणी सावंतवाडी आणि कुडाळमध्ये ह्या कार्यक्रमासाठी फार मोठी ताकद सेना भाजपने लावलेली पाहायला मिळते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.